चला आम्ही उकडलेली चिकनची भाजी करून दाखवते. हे घेतला कांदा, कांदा त्याच्यात पण टाकायचा उकड्या, त्याच्यात कांदा भाजून घ्यायचा चांगला. कांदा भाजून घ्यायचा. लसूण अद्रक पेस्ट टाकू. दूध टाकायला लसूण अद्रक पेस्ट. मसाले टाकते तुम्हाला ते भाजीपर्यंत. चटणी 1 चमचा घेते. तिखट आहे चटणी. 1 चमचा चटणी. हळद, हळद घेते. उकड्यात टाकला होता ना हळद, त्याच्यामुळे थोडं कमी घेते. उकड्यात मीठ पण टाकलं होतं, त्याच्यामुळे थोडं मीठ कमी घेते. आणि हे घरी गेलेला आहे गरम मसाला. हे घरी केलेला आहे गरम मसाला. तर हे घेते थोडा. हे मसाला आहे थोडा बाहेरचा, थोडा हे घेते मसाला. आणि हे घरी भाजलेलं खोबरं आहे बघा, तसं भाजून ठेवता. तर एवढं घ्यायचं. तर हे सगळा मसाला आता तेलात टाकणार आहे. थोडं लसूण अद्रक करपून गेलं, काय होत नाही बघा. असं भाजलेलं लसूण अद्रक. आता याच्यात सगळे मसाले ऍड करायचे. कोथिंबीर पण टाकून द्यायचे. कोथिंबीर खलबत्त्यात कुटून घेतला होता. गरम झाली पळी. थांबा पिलू. आता थोडस गॅस बंद केले होते, जळायला होतं. गॅस चालू करते. तर बघा असा मसाल्याचा कलर आला बघा याच्यात. बघा किती मस्त तेल सुटलं याला. थोडा मसाला टाकते. थोडा मसाला टाकते आणखी. सगळ्या तेलामध्ये मसाले हे झालेले आहे. हे चिकन बघा पिवळं तुम्हाला दाखवले होते. आम्ही असं कुकरमध्ये उकडून घेतो. हे पीसेस टाकायचे, पाणी नाही टाकायचं. आता त्याला मसाला लागू द्यायचा पीसेसला. हे सगळं एकजीव करून घ्यायचं. थोडी शेजारणी आरती. सगळे मसाले एकजीव करून घ्यायचं. बघा असं एकजीव करून घेतल्यानंतर थोडं झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यानंतर थोडंसं तेल सुटते. असं झाकून ठेवायचं. 5-10 मिनिट ठेवू द्यायचं. 5-10 मिनिटानंतर चला बघू. आपण 5-10 मिनिट झाले बघा. असं तेल सुटलं भाजीला. तर आता पिवळं पाणी टाकून देते मी.
अजून याला झाकून ठेवते 10-15 मिनिट. थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला आणखी. मला आता उघडून बघू ता. तर बघा कसं तर्री आली याच्यावर. तर आम्ही इकडं पाणी गरम करायला ठेवले होते. गॅस बंद करून टाकते. याच्यात पाणी टाकून देते. एवढं आम्हाला एवढं पाणी बस झालं. आता मस्त याला गदगद शिजू देऊन बघा घरगुती मसाल्याची भाजी किती मस्त झाली. जास्त काही मसाला नाही. तुम्ही बघितले खोबरं गरम मसाला तेवढंच टाकले. नक्की ट्राय करा.